नमस्कार, मी मुग्धा बोरसे रुचकर मेजवानीमध्ये आपलं स्वागत करते. पावसाळा सुरू झाला की माझ्या घरात मुलांची डिमांड असते भजी कर, आणि मी ते नेहमी करतेही. वेगवेगळ्या प्रकारची मी भजी करत असते. आज त्यातलाच एक प्रकार पोह्यांची भजी मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. पोहे भजीला आता आपण सुरुवात करू. इथे मी जाड पोहे घेतलेत आणि ते जसे आपण पोहे करतो ना, कांदा पोहे करतो तेव्हा जसे भिजवतो तसे भिजवून घेतलेत. हे 1.5 वाटी पोहे आहेत. 3 टेबलस्पून चण्याचं पीठ घेणार आहोत. 2 चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने छान कुरकुरीत होतात भजी, म्हणून तेही घेणार आहोत. आणि इथे कढीपत्ता आहे, तो थोडासा कट केलाय. छान लागतो, एकदम कुरकुरीत लागतो तो, आणि चव सुद्धा खूप छान लागते त्याची. ह्या ओवा 1 टीस्पून. थोडा चोळून घेते, सुगंध चांगला सुटतो त्याला म्हणून. 3 मिरच्या कट करून घेतल्यात. आणि हा लसूण मी क्रश केलाय. क्रश केला ना, तोही लसूण खूप सुंदर लागतो. नाहीतर मिरची आणि ते वाटूनही घेणार होते, पण त्यापेक्षा याची चव जास्त चांगली लागते. अगदी थोडीशी हळद. 1 लिंबाचा रस आहे हा. 1 टीस्पून साखर. हे स्वीट कॉर्न आहेत. स्वीट कॉर्न क्रश करून घेतले. अख्खे टाकू नका. अख्खे टाकल्याने ना ते भजींमध्ये जरा फुटतं आणि तेल वरती येण्याची शक्यता असते, म्हणून क्रश करून घ्या. त्याचबरोबर आपण इथे उकडलेला बटाटाही टाकणार आहे, क्रिस्पीनेस करता आणि पीठ छान मिळून येण्याकरता. बटाटा चांगला उकडला आहे. बटाटा तुम्ही किसून टाका, नाहीतर अगदी तुम्ही मॅश करून टाकला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. कोथिंबीर 1/4 कप आहे. आणि चवीनुसार मीठ. हे सगळं आता आपण छान मिक्स करू आणि बघू पाणी कसं लागतंय. पाणी आपण लागता त्यामध्ये टाकणार आहोत. पोहे कसं आहे ना, प्रत्येकाच्या घरात असणारी वस्तू आहे. आणि पोह्यांपासून बऱ्याच गोष्टी होतात. कांदा पोहे होतात, कटलेट होतात आणि भजी. छान अगदी पीठ मिळून आलंय. आणि जेवढं तुम्ही छान मिक्स करणार, जेवढं छान त्याला मळणार ना, तेवढे ते हलके होतात. अगदी खूप पाणी लागलं नाही आहे त्याला, अर्धा कप पाणी लागलंय. आपलं भज्यांचं मिश्रण छान झालंय. तुम्हाला दाखवते मी. अशा पद्धतीने ते व्हायला हवं. आता आपण तेल गरम करायला ठेवूया. आपलं तेल छान गरम झालंय. आता भजीला सुरुवात करूया. आपण मूग भजी करतो ना, अगदी त्याच पद्धतीने करायची. हाताने टाकलेलं जरा चांगलं होईल. आपले भजी झाली आहेत, पण भजी ना मीडियम फ्लेमवरच करायची. तुम्ही स्लो केलं तर ते तेल पिल, आणि फास्ट केलं तर वरचं फक्त कवर ते काळं होईल, आतमधून शिजणार नाही. मध्यम आचेवरती छान कुरकुरीत होतात. अगदी मूग भजीसारखी दिसतात बघा. एकदम छान कुरकुरीत भजी झाली आहे. जवळपास मूग भजी जशी असते ना, तशीच झाली आहे. आपण यामध्ये सोडा, इनो काहीच टाकलं नाही आहे, तरीसुद्धा अतिशय मस्त कुरकुरीत झाली आहे. आपली भजी झाली आहे, पण तेवढ्यावर होणार नाही आहे. आपल्याला आता तळलेली मिरची तर लागणारच. ती आता तळून घेऊया. अख्खी मिरची, तिला थोडा कट दिलाय. कट दिला नाही तशीच तुम्ही टाकली ना, तर ती उडेल, तेल अंगावर उडणार तुमच्या. तर ते कट करा आणि मग टाका. आता ह्या मिरच्या आपण तळून घेऊ. हे बघा, एवढ्या त्या फ्राय करायच्या आणि लगेचच त्यावर आपल्याला मीठ टाकावं लागेल. थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
आपली कुरकुरीत पोहे भजी तयार आहे आणि मी ती आता एन्जॉय करणार. मस्त चहा पण ठेवलाय आणि पाऊस येतोय. खिडकीतून पाऊस बघत चहा पीत मी एन्जॉय करणार आता. याबरोबर मिरच्या तर आहेच, पण मी तुम्हाला मागे दाखवली होती बघा खोबऱ्याची चटणी, तीही त्याबरोबर मी घेतली आहे. अशा छान छान चटपटीत रेसिपी करण्यासाठी बघत राहा रुचकर मेजवानी.